एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी। तर आता उन्हाळ्यामध्ये ना आपण एक वेगळं असं फ्युजन बनवणार आहोत, तर काकडीची लस्सी। चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला। इथे सर्व साहित्य मी मोजून काढलेलं आहे आणि ही एक काकडी घेतलेली आहे। उन्हाळ्यामध्ये काकडी खाणं जेवढं चांगलं आहे तेवढंच चांगलं आहे दही खाणं, म्हणूनच ह्यांचं कॉम्बिनेशननी आपण इथे ही लस्सी बनवणार आहोत। काकडीची साल काढून त्याचे छोटे छोटे पीसेस कट करायचे आहेत। हे आपल्याला मिक्सरलाच लावायचं आहे, त्याच्यामुळे मी आता काकडीचे छोटे छोटे पीसेस कट करून एक मिक्सर जारमध्ये घेतलेले आहेत। एक मुठीभर एवढा आपल्याला इथं पुदिना घ्यायचा आहे, 1/4 कप एवढा। त्यानंतर एक हिरवी मिरची टाका, जास्त तिखट टाकू नका। आणि 1 टीस्पून एवढी आल्याची पेस्ट टाकायची आहे। 1 टेबलस्पून एवढी साखर चवीनुसार टाका। हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। वाटल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे 1/4 टीस्पून पेक्षा थोडंसं कमी। त्यानंतर 1/4 कप एवढं दही टाकायचं आहे आणि आईस क्यूब टाकायचं आहे। 1/4 कप म्हणजे जवळजवळ 50 ग्राम एवढं दही तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे। हे मिक्सरला सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं। जर तुम्हाला इथे थोडी साखर हवी असेल तर तुम्ही टाकू शकता। अशा प्रकारे इथं उन्हाळ्यात थंडावा देणारी काकडीची लस्सी बनवून तयार झालेली आहे। तर अशा प्रकारे इथे तयार झालेली आहे काकडीची लस्सी। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप हेल्दी अशी आहे, उन्हाळ्यासाठी स्पेशल ही अशी बनवून प्यावीच। तर भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय।